नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचे कृषीरत्न पिंपरीकर या यूट्यूब चॅनलमध्ये। शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन दाबून ठेवा, जे करून की आपल्याला शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत जातील। आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। पहिली बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू। जात आहे लोकल। आवक आलेली 69 क्विंटलची। किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,118 रुपये, सर्वसाधारण दर 7,959 रुपये। पुढची बाजार समिती आहे वर्धा। जात आहे मध्यम स्टेपल। आवक आलेली आहे 750 क्विंटलची। किमान दर 7,550 रुपये, कमाल दर 7,900 रुपये, सर्वसाधारण दर 7,800 रुपये। पुढची बाजार समिती आहे सिंधसेलू। आवक आलेली 1,620 क्विंटलची। किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 9,085 रुपये, सर्वसाधारण दर 7,900 रुपये। पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू। अकोला। जात आहे लोकल। आवक आलेली 89 क्विंटलची। किमान दर 7,700 रुपये, कमाल दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 7,750 रुपये। या पुढची बाजार समिती आहे आवरी। जात आहे HR मध्यम स्टेपल। आवक आलेली 1,732 क्विंटलची। किमान दर 7,700 रुपये, कमाल दर 7,900 रुपये, सर्वसाधारण दर 7,800 रुपये। तर हे होते काही बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव जे आपण या व्हिडिओमध्ये बघितले। असेच रोजचे लाईव्ह कापूस बाजारभाव बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद। जय जवान जय किसान।